नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हिरव्या चण्याची उसळ बनवणार आहोत. ही पहा, अतिशय सुरेख अशी हिरव्या चण्याची उसळ आम्ही बनवत आहोत. चला तर मग हिरव्या चण्याची उसळ बनवण्यासाठी सुरुवात करूया. रात्रभर आम्ही हिरवे चणे पाण्यात भिजत ठेवले होते. चांगली अशी भिजून तयार झालेली आहे. हे पहा, जवळून दाखवतोय. अशा प्रकारे हिरवे चणे आपण भिजवून घ्यायचे. मग कुकरमध्ये हा टोप ठेवायचा, 3 शिट्या करायच्या. कुकरच्या शिट्या होईपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया. भाजलेलं सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, कढीपत्ता आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे आणि त्यामध्ये 5 लसणीची पाकळ्या आहेत सोलून घेतलेले आणि ते भाजून घेतलेले आहे. आणि हा फोडणीसाठी कढीपत्ता आणि कांदा आहे. बस आपण हे आल्याचे 2-3 तुकडे आहेत. कुकरच्या शिट्या झाल्यानंतर शिजून तयार झाले. हे चणे पहा, चणे जेव्हा शिजून तयार होतात तेव्हा त्याचा रंगसुद्धा बदलतो आणि चांगले असे मऊसूत असे शिजले पण जातात. मग काय आपण गॅसवरती तापत ठेवायचं, त्यामध्ये तेल टाकून राई टाकून मग थोडासा कांदा लसूण बारीक चिरून टाकायचा. कढीपत्त्याची पाने टाकायची आणि मग थोडंसं हिंग घालून परतून घ्यायचं. हिंग टाकून झालेलं आहे. चला आणि जरा परतून घेऊ, म्हणजे ढवळून घेऊया आपण. अशा प्रकारे जरा परतून घेतो, ढवळून घेतलं आहे. आणि मग त्यामध्ये हिरवे चणे या ठिकाणी आम्ही टाकले. मग त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आहे, 1 ते 1.5 चमचा धने पावडर टाकत आहोत, 2 चमचे मालवणी मसाला टाकत आहोत आणि मग 1 छोटा चमचा लाल तिखट मसाला टाकून आपण हे सगळं परतून घ्यायचं. चांगलं असं परतून घ्यायचं. मग मसाले परतल्यावर त्यात शिजवलेले सर्व हिरवे चणे आपण या पॅनमध्ये ओतायचे, म्हणजे टाकायचं. थोडंसं ढवळून घ्यायचं आपण चमच्याच्या साहाय्याने. चवीनुसार मीठ घालायचं. पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने आपण हे चणे ढवळायचे आणि उकळी येईपर्यंत आपण ते शिजत ठेवायचे आहे पुन्हा. आणि मग मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं सुकं खोबरं आणि मिक्सरला लावून आणायचं आणि आलंसुद्धा त्यातच टाकायचं. चला, मिक्सरला लावून आणलेलं आहे. मग भाजलेला कांदा लसूण या मिक्सरच्या भांड्यात आपण टाकायचा. 5 पाकळ्या लसणीच्या या कांद्याबरोबर भाजून घेतलं होतं. मिक्सर फिरवून घेऊया. चला, मिक्सर फिरवून घेतल्यानंतर हे वाटप वाटून झालेलं आहे. मग त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. 1 टॉमॅटो घ्यायचा चांगला असा आणि त्याचे तुकडे करून म्हणजे कापून त्यामध्ये टाकायचं. कोथिंबीर टाकायची. मिक्सर लावून आणूया, म्हणजे फिरवून आणूया. अशा प्रकारे वाटण तयार झालं. तयार झालेलं वाटण आपण मगाच्याच म्हणजे ह्या पॅनमध्ये टाकायचं आणि वाटण टाकल्यावर चमच्याच्या सहाय्याने ढवळून घ्यायचं. चांगली अशी उकळी आलेली आहे. चांगलंसं ढवळून घेऊया. आपण पाहू शकता खूपच सुरेख असं ही ग्रेव्ही झालेली आहे. मालवणी पद्धतीची छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून आपण पुन्हा ते पाणी ह्या पॅनमध्ये टाकायचं आणि 7 ते 8 मिनटं वाटण शिजवून घ्यायचं. आणि उकळी छान आलेली आहे. वाव, खूपच सुंदर हिरव्या चण्याची उसळ तयार झाली आहे. चला, आपल्याला मी ही हिरव्या चण्याची उसळ कशी झाली आहे ती दाखवतो. बघा, चमच्याने मी हिरव्या चण्याची छान प्रकारे उसळ तयार झालेली दाखवली. ही उसळ आपण भाकरी चपाती पावासोबत खाऊ शकता आणि किंवा आपण चमच्याने हा रस्सा घेऊन खाल्ला तरी चालेल. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा. मी आपल्याला डिशमध्ये काढून दाखवतो हिरव्या चण्याची उसळ. आणि ही रेसिपी आपल्याला आवडली असेल ना, पहिला घरी बनवा हिरव्या चण्याची उसळ आणि कशी झाली ते आम्हाला सांगा. आणि या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि थोडीशी वरतून कोथिंबीर शिवरा. या चॅनल मध्ये बनवलेली ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर आपण नक्की घरी करून पहा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. आणि पाव आम्ही या हिरव्या चण्याच्या उसळीबरोबर खाण्यासाठी ठेवले आहेत. धन्यवाद.